गोंयाक स्वतंत्र मेळ्ळा ते कितल्याशाच लोकांच्या त्यागान. प्रुडंट मिडियान त्या त्यागाची माहिती लोकांमेरेन पावंक मुक्तिगाथा सिरियल सुरू केल्या. पोर्तुगीजां आड झुजपी बंदखण भोगपी ज्येष्ठ सुटके झुजारी मोहन रानडे हांणी प्रुडंटाच्या हेडक्वॉर्टर्सांत मुक्तिगाथाच्या पयल्या एपिसोडाचे लॉन्चिंग केले. बरोबर स्वतंत्र सैनीक श्यामसुंदर कलंगूटकार आशिल्ले. बाकीबाब बोरकारान गोंयच्या स्वातंत्र्यात भाग घेतलेलो हेही कोणाक खबर ना, तर त्याने तो वाटो घातलेला. जेव्हा बाकीबाब बोरकारा सारको मनीस घेता शिकलेलो, त्रिस्तांव प्रकारांचो पुण्य मनीस वाटो घेता, पुरुषोत्तम काकोडकरा सारको शिकलेलो वाटो घेता, तेन्ना पुर्तुगीज हे म्हणटाले हे गोंयकारांक जाय पुर्तुगीज, पण ते भायले लोक येतात घांटी आणि हांकां चिथयतात. पण तशें नासलें. तर हे कळूंक जाय सगळ्यांक. अजून सुद्दां पुर्तुगीज सदांच प्रचार करताले गोंयचे लोक सुशेगाद नाका पुर्तुगीज जाय म्हणून. पण माझ्या वांगडा जे सशस्त्र संग्रामात लोक असले ते सगळे गोंयकार असले. हांव एकलोच भायरलो असलो, पण तो सुद्दां 4-5 वर्सां गोंयांत रावलेलो. तरी फटी आसता गोंयकारांनी म्हाज्या वांगडा भाग घेतला. इतले मजगतीं 86 वर्सांचे स्वतंत्र सैनीक मोहन रानडे 61 वर्सां उपरांत सॉलिटरी सेलांत वचून आयले. हे सुवातेर तांकां पोर्तुगीजांनी 5 वर्सां बंदखणींत दवरिल्ले. उपरांत तांकां पुर्तुगालाक डिपोर्ट केले. एकांतवासांत कोणा कडेन उलोवंक सुद्दां मेळनासलें. तेन्ना तांकां मानसीक आदार दिवपी जेल गार्डाची त्या सुवातेर पावन मोहन रानडे हांणी याद काडली. या कोठडीत मी 2 वर्ष होतो. या कोठडीत 2 वर्ष होतो एकांतवासात सॉलिडॅरिटी. इथं बाहेर पार्टी होती इनकम्युनिकेबल. पहारेकरी असायचा माझ्यासाठीच वेगळा अगदी, केवळ माझ्यासाठी. आणि त्याला सुद्धा माझ्याबरोबर बोलायची परवानगी नव्हती, मला त्याच्याबरोबर नाही. तर इथं होतो मी. असं एवढीच कोठडी होती, एवढीच. इथं मी 2 वर्ष, या कोठडीत मी 2 वर्ष होतो. 2 वर्ष. हे नंतर केलं काय तुम्ही? बांधले नंतर केलंय. मग थोडंसं आत होतं एवढंच. याच्यात 2 वर्ष होतो. आणि नंतर त्यावेळी ते बांधायला लागले होते. नंतर मग तिथं 3 वर्ष होतो. सध्याच्या पणजे पोलीस हेडक्वॉर्टर्सात तेन्ना तांणी बंदखण भोगिल्ली. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट.